सामना आपण सुरू करतोय। तिसऱ्या फेरीमधील हा सामना आहे केजी स्पोर्ट्स रायते आणि त्यांना फाइट करतोय तो म्हणजे जय हनुमान क्रिकेट संघ बेलपाडा। टॉस जिंकलाय रायते या टीमने आणि प्रथम स्वीकारलंय ते क्षेत्ररक्षण। 3 षटकांचा सामना असेल। गोलंदाज आहे गोलंदाजी मार्क वरती रायते एक्सप्रेस मयुरेश उर्फ रबाडा या नावाने सुपरजित आहे। गेम ऑन, लेट्स प्ले। पहिला चेंडू बॅटची कडा आणि चांगला प्रयत्न केला तो झेल पकडण्याचा, बॅकिंग खराब होती। घाई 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 अति घाई संकटात नाही आणि 3 धावा झालेत कंप्लीट। जिथे एकच धाव होती तिथे मिळतायत या 3 धावा बेलपाडा टीमला। फलंदाज देखील बाद झाला असता परंतु निलेश सुरोशीने खूप चांगला प्रयत्न केला होता झेल पकडण्याचा, प्रयत्नाने यश मिळत नाहीयेत आणि 3 धावा पूर्ण होत आहेत। या 3 धावांनी श्रीगणेश होतोय जय हनुमान बेलपाडा या टीमचा। अनिकेत आणि रोहित ही जोडी आहे। गोलंदाज मयुरेश या वीस अपिश करण्याचा प्रयत्न, अप्परकट केलीये, गॅप शॉट सिलेक्शन। आठवण करून देतोय तो म्हणजेच वीरेंद्र सेवाक्षी ऑन द टॉस आउट चेंडू खेळलाय आणि चेंडू जातो बॅकवर्ड पॉइंट आणि पॉइंटच्या मधून सीमारेषेच्या बाहेर चौकार। ओवर द विकेट, फटका पुन्हा एकदा चांगला आहे। स्क्वेअर कटचा लाजवाब देखना, नजाकत बरा फटका आणि क्षेत्ररक्षण देखील खूप चांगलं झालंय। 2 धाव झालेत कंप्लीट आणि 3री धाव देखील पूर्ण झालीये। गुड रनिंग बिटवीन द विकेट। धावसंख्या 3 ने पुढे सरकेल इन डबल फिगर मध्ये। 10 धाव धावफलकावरती आहेत, 10 धाव धावफलकावरती आहे षटक क्रमांक
हे पहिले मार्गस्थ आहे। जो संघ जिंकेल तो संघ या स्पर्धेच्या क्वार्टर फाइनल मध्ये प्रवेश करेल आणि फाइट करेल भूमि 11 मांडा या टीम समोर। कालची रात्र गाजवली आहे गावदेवी कांबा या टीमने। ओर्ध विकेट या 20 फटका चांगला आहे लॉब केला क्षेत्ररक्षक आहेत वैष्णव। क्या बात है स्क्रीन समोर खूप चांगला झेल पकडलाय फलंदाज झालाय बाद पहिला मोठा धक्का बसतोय रोहित बैक टू द पवेलियन। नवीन फलंदाज महेश हरड येतोय तिसऱ्या क्रमांकावरती। दोन चेंडू शिल्लक आहेत मयुरेशने यश मिळवून दिलंय। बॅटची कडा आहे आणि शॉर्ट टर्मन क्षेत्ररक्षक आहेत। डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न केला होता आणि एक धाव झाली कंप्लीट। धावसंख्या एक ने पुढे सरकेल 1-11 अशी धावसंख्या आहे जय हनुमान बेलपाडा या टीमची। आज या स्पर्धेमध्ये 12 संघ आहेत उद्या या स्पर्धेमध्ये एकूण 10 संघ असतील। ओर्ध विकेट मयुरेश बॅटची कडा आहे आणि फिल्डरने केली चूक आणि चेंडू जाईल फाईन लेग सीमारेषे जवळ आहेत चौकार। पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे धावफलकावरती 1-15। या 20 फटका चांगला आहे गॅप शॉट सिलेक्शन स्किलिंग शॉट टेकिंग गॅप चेंडू जातो बाउंड्री लाईनच्या बाहेर दणदणीत खणखणीत चौकार। धावसंख्या 4 ने पुढे सरकेल 19 धावा धावफलकावरती। पहिल्या चेंडूवरती चौकार येतोय डान्सिंग राउंड विकेट फटका चांगला आहे क्षेत्ररक्षक होते चांगला प्रयत्न केलाय खूप चांगलं क्षेत्ररक्षण आपल्या टीम साठी। हरेश सुरोशी होते आणि तोपर्यंत मिळतात या दोन धावा आणि धावसंख्या 2 ने पुढे सरकेल 21 धावफलकावरती आहेत। अप्रतिम बॅटिंग करतोय फलंदाज महेश महेशचा बल्ला बोलतोय या मॅच मध्ये त्याला साथ देतोय अनिकेत। क्या बात है सुरे गोलंदाजी अप्रतिम गोलंदाजी। धावसंख्या स्थगित आहे 21 या धावसंख्येवरती। काल राष्ट्रवादी चषकामध्ये देखील खूप चांगली गोलंदाजी केली होती पहिल्या सामन्यामध्ये 2 षटकांमध्ये 5 विकेट हॉल हे पूर्ण केलं होतं गोलंदाज तेजस वरकुटेने आणि मॅन ऑफ द मॅच हे पुरस्कार मिळवलं होतं।
गति मध्य परिवर्तन ऑन साइड फ्लिक करता है क्षेत्र शॉर्ट स्क्वेर लेकिन एक धाव मिलते हैं धाव संख्या एक ने बुढ़े सरकेल 22 धाव धावफलका वरती है षटक दोन चेंडू अजु शिल्लक है स्ट्राइकिंग फलंदाज अनिकेत है जो सलामी आलाय कारण की रोहित खूब लवकर बाद झाला होता त्यानंतर खूब चांगली पार्टनरशिप बनवली अनिकेत फलंदाज महेश हरडने चांगला चेंडू आहे स्विंग याना मिस टप्पा पडल्यानंतर बाउंस होतोय टेक ओव्हर चेंडू आणि सरळ जाऊन निलेश सुरोशीच्या हातामध्ये विसावतोय मास्टर ब्रेन मास्टर माइंड आपण पाहू शकाल यष्टांच्या पाठी मागे एक चेंडू शिल्लक आहे या षटकातील धावसंख्या आहे धावफलकावरती 22 या 20 फटका चांगला आहे परंतु मिस टाइमिंग जेलची शक्यता असेल आणि खूप चांगला प्रयत्न केला होता वैष्णव होते आणि तोपर्यंत मिळतोय दोन धावा आणि दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे धावफलकावरती 24 धावा 24 धावा धावफलकावरती आहेत दोन षटकांच्या समाप्तीनंतर प्रथम फलंदाजी करणाऱ्या जय हनुमान बेलपाडा या टीमचा डीजे पंकज येतोय गोलंदाजी मार्क वरती जो संघ नायक आहे केजी स्पोर्ट्स राहते या टीमचा चांगला चेंडू आहे सुरेख गोलंदाजी पंकज धुमाल ने पहिला चेंडू यावेळेस डॉट बॉल फेकलाय यष्ट्यांच्या पाठीमागे विकेट कीपर आहेत बड्डे बॉय कल्पेश सुरोशी धावसंख्या आहे धावफलकावरती 24 हाफ ट्रॅकर आहे फक्त दिशा दिली आहे सन्मान देतोय एक धाव झाली कंप्लीट आणि दुसरी धाव देखील पूर्ण झाली आहे सेन्सिबल क्रिकेट खेळलं जात आहे सिंगल डबलला प्राधान्य देत आहेत हे दोन्ही फलंदाज आणि धावसंख्या दोन्ही पुढे सरकेल 26 26 धाव धावफलकावरती आहेत पहिल्या षटकामध्ये जय हनुमान बेलपाडा टीमने 15 धाव बनवल्या होत्या असं वाटलं होतं 35 ते 40 धाव बनवण्यामध्ये यश येईल परंतु त्यानंतर खूप चांगली गोलंदाजी धावसंख्येला अंकुश लावलाय धावसंख्येला ब्रेक लावलाय पुन्हा त्या चांगला चेंडू आपण पाहतोय एक धाव झाली कंप्लीट दुसऱ्याचा प्रयत्न असेल खूप चांगली क्षेत्ररक्षण आपण पाहतोय डीप एक्स्ट्रा कव्हरला आणि तोपर्यंत मिळतायत या दोन धावा आणि धावसंख्या दोन ने पुढे सरकेल 28 धावा धावफलकावरती या अंतिम षटकामध्ये मोठे फटके मारण्यापासून वंचित ठेवतोय अचूक टप्प्यावरती अचूक लाईन वरती गोलंदाजी केली जाते तीन चेंडू शिल्लक आहेत फटका चांगला आहे बिगिट केलाय आणि चेंडू जाईल मिड विकेट सीमारेषेच्या बाहेर लॉंग लॉंग बिग वे माइटी ह्यूज मॅक्सिमम षटकार दोन चेंडू शिल्लक आहेत शेवटच्या षटकातील षटकार ठोकलाय फलंदाज महेश हरडने महेश हरडने खूप चांगली बॅटिंग केली आहे या सामन्यामध्ये एक चौकार एक षटकार आलाय महेशच्या बॅट मधून वैयक्तिक खेळतोय 18 या धावसंख्येवरती आणि संघाची धावसंख्या आहे 34
फटका चांगला आहे, बिशप मध्ये बॅटिंग करतोय, क्षेत्ररक्षक आहेत, एक धाव झाली कंप्लीट आणि फलंदाज झालाय बाद, अजून एक धक्का बसतोय, अनिकेत बॅक टू द पवेलियन, धावसंख्या आहे 35 आणि एक चेंडू शिल्लक आहे या पहिल्या इनिंग मधील। थर्टी फाइव 35 धावा अंतिम चेंडू शिल्लक आहे, गोलंदाज पंकज धुमाळ। यावेळी फटका चांगला आहे परंतु क्षेत्ररक्षक डीप मध्ये वैष्णव, एक धाव झाली कंप्लीट आणि दुसरी धाव देखील पूर्ण झाली आहे, गुड रनिंग बिटवीन द विकेट। तिसऱ्या धावेचा प्रयत्न असेल आणि पाहावं लागेल, तिसऱ्या पंचांना रेफर केलंय, दोन धावा तर कंप्लीट झाल्यात। येस, नॉट आउट आहे, तीन धावा झालेत कंप्लीट आणि तीन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे धावफलकावरती 38 आणि 39 धावांचं टार्गेट ठेवलंय बेलपाडा या टीमने, केजी स्पोर्ट्स रायते या टीम समोर। एकोणचाळीस धावांचं लक्ष आहे आणि 39 धावांचा पाठलाग कशा प्रकारे केला जाईल याचं धावतं वर्णन ऐकूया। आपण मायक्रोफोन वरती इन्व्हाइट करतोय आमचे साथी समालोचक व्हॉइस ऑफ शहापूर, शहापूरचे अप्रतिम समालोचक आणि ज्यांच्याकडे मराठी शब्दांचा भंडार आहे असे सर्वांचे लाडके प्रवचनकार कीर्तनकार आणि शिव व्याख्याते आमचे परम मित्र रमेश महाराज शिंदे सरांना ऐकूया आपण खेळाच्या या दुसऱ्या सत्रामध्ये। थँक्यू सो मच रोशन संते सर। रंगात रंगुणी साऱ्या रंग माझा वेगळा म्हणाऱ्या क्रिकेटच्या विलोभनीय दुनियेमध्ये आपण सर्वांचं सहर्ष स्वागत आहे। जेव्हा आपण मॅचच्या दिशेने विद्यासाठी 39 धावांची आवश्यकता आहे, टीम बेलपाडा संघाच्या विरोधात खेळताना केजी स्पोर्ट्स रायते संघाला सरासरीचा विचार करूया, 13.00 ची सरासरी, संघर्ष करावा लागेल, प्रत्येक बॉलला करपूर समाचार घ्यावा लागेल, चांगला मासेज या ठिकाणी आपल्या संघाला पोहोचवावा लागेल। एका बाजूला गोलंदाजी करताना मनावर दडपण तर एका बाजूला फलंदाजी करताना मनावर दडपण, कॉन्फिडन्स लेवल वाढवावी लागेल दोन्ही संघातील खेळाडूंना। म्हणतात क्रिकेटची दुनिया आहे, कोणासोबत जिंकायचं असेल तर कोणाला तरी हरवावं लागतं, स्वतःला सिद्ध करावं लागतं। निश्चितच या क्रिकेटच्या दुनियेमध्ये इथे स्वतःला सिद्ध करा, जगामध्ये आपोआप प्रसिद्ध व्हाल। जगाच्या पाठीवर सर्वात जास्त लोकप्रिय आणि सर्वात जास्त प्रसिद्धी निर्माण करून देणारा खेळ जर कोणता असेल तर त्या खेळाचं नाव आहे तुमच्या समोर चालू असलेला हा क्रिकेटचा खेळ। सर्व व्यवस्थापन समितीचा मनपूर्वक आभार, सन्माननीय जीएम ग्रुप चषक 2022 गणेशजी मस्कर साहेब, त्याचबरोबर सन्माननीय कृष्णाजी मस्कर साहेब आपले देखील मनपूर्वक आभार, त्याचबरोबर पंडितजी मस्कर साहेब आपले देखील मनपूर्वक आभार, 10 क्रिक लाईव्ह आपले देखील मनपूर्वक आभार,
ऑफिशियल आहे मनपूर्वक आभार। आजच्या रात्रीमध्ये कालच्या सायंकाळपासून खेळणाऱ्या 12 संघांचं देखील मनपूर्वक आभार। जवळपासच्या दिशेने 18 बॉल आणि 39 धावा, संघर्ष जर करावा लागेल तो कोणाच्याही वाट्याला चुकलेला नाहीये। सकाळी उठल्यापासून, सकाळच्या चहापासून तर रात्री झोपेपर्यंत, रात्री जेवणापर्यंत फक्त आणि फक्त संघर्ष आहे। जीवनाचं दुसरं नाव संघर्ष आहे तेव्हा यश मिळतं। सामन्याला झाली सुरुवात। व्हेरी फर्स्ट बॉल स्ट्राइकिंग एनवर कल्पेश, पहिलाच बॉल इथे स्वीप करण्याचा प्रयत्न केलाय। शॉर्ट स्वेअर लेगला क्षेत्ररक्षक आहे मिस्टर परफेक्ट राहुल सोमणे। मुरबाड तालुक्यातील नामांकित गोलंदाजांच्या यादीतील पहिल्या क्रमांकाचं नाव म्हणजे मिस्टर परफेक्ट राहुल सोमणे। मागील मॅच मॅन ऑफ द मॅच ची ट्रॉफी मिळवली, पुन्हा एकदा तो समन्वय या मॅच मध्ये लावायचा आहे, तो प्रयत्न करावा लागेल। कारण आपण पाहू शकाल अतुरतेने वाट पाहत आहेत टीम भूमी इलेव्हन मांडा अर्थात जगन्नाना पाटील यांचा संघ जाऊन पोहोचलाय पुढील फेरीमध्ये। इथे मात्र फन्नाटवे क्या पाहत आहे, वेगावर स्वार भाव आणि वाऱ्याशी वार्तालाप करणारे चेंडू फेकावेत। इथे मात्र चेंडू स्विंग होणार नाही, स्पिन मात्र होईल। कारण पाहू शकाल हवा अजिबात नाही आहे, झाडाची पालवी देखील या ठिकाणी हलताना पाहायला मिळत नाहीये। चेंडू स्पिन मात्र होईल। 163-164 ग्रॅमचा असणारा हा टेनिस बॉल हातामध्ये घेणं आणि चेंडू रिलीज करणं सोप्या गोष्टी नाही आहेत मित्रांनो। क्रिकेटचा खेळ हा निराळा खेळ आहे। पुन्हा एकदा चांगला बॉल, क्या बात आहे। TDPL मध्ये सुद्धा हा खेळाडू खेळला आणि बघता बघता आपल्या नावाचा बोलबाला आबादी ठेवलाय। पहिल्या 3 चेंडू पाहायला मिळाले। व्हाय मी कॉल मिस्टर परफेक्ट, पुन्हा एकदा मागील मॅचचा समन्वय, मागील सामन्याची गोलंदाजी पुन्हा एकदा कॉपी आणि न्यू पेजवर पेस्ट करतोय गोलंदाज मिस्टर परफेक्ट राहुल सोमणे, फिरकीचा हा जादूगार। निश्चितच लेग ब्रेक बॉल फेकले जात आहेत ज्या बॉलनं टेनिस बॉल क्रिकेट जगताला वेड लावलंय। पुन्हा एकदा लेग ब्रेक, क्या बात आहे। चौथा बॉल आणि तो देखील इम्प्रेस करतोय। आवर्जून उल्लेख करेल द नगर एक्सप्रेस अभिजित दुधेची, आवर्जून उल्लेख करेल द प्रिन्स ऑफ भिवंडी विवेक शेलारची, आवर्जून उल्लेख करेल TDPL गाजवणाऱ्या हिमांशु पाटीलची, आवर्जून उल्लेख करेल द सरळगाव एक्सप्रेस क्षितिज कंटेची। आणि आज मात्र पुन्हा एकदा त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवावं, टेनिस बॉल क्रिकेट जगताला सातत्याने आदर्श ठेवावा। आवर्जून उल्लेख करेल जयदीप फोंडिवले JD शहापूरचा ब्रँड। एक एक गोलंदाज आज मात्र आपल्या नावाला स्वातंत्र्य करतायत। यावेळेस मात्र व्हाईट बॉल, सांगत असेल KG स्पोर्ट्स रायते संघ, हे जिंदगी जितनी चाहे उतनी नचा लेकिन गाणे तो अच्छे बजा। एक सुद्धा जास्तीत जास्त धाव देत नाहीये मिस्टर परफेक्ट राहुल सोमणे, ज्या नावासाठी ओळखला जातोय, ज्या कामासाठी ओळखला जातोय ते काम परफेक्ट या ठिकाणी करताना पाहायला मिळत आहेत। गोलंदाज मिस्टर परफेक्ट राहुल सोमणे। इथून मात्र जबाबदारी घ्यावी लागेल बॅटिंग करत असताना KG स्पोर्ट्स आयते संघाला। मित्रांनो जेव्हा जेव्हा जबाबदारी हे आयुर्वेदिक टॉनिक तुमच्या डोळ्यासमोर येतो ना तेव्हा तेव्हा तुम्हाला लगेच प्यावं लागतं। कारण जेव्हा जेव्हा जबाबदारी हे आयुर्वेदिक टॉनिक पिता कोणताही खेळाडू थकणार नाही, ते सगळ्यात मोठं बुस्टर डोस आहे। इथे फुलटॉस बॉल, कोणत्याही प्रकारचा खेळाडू नाही आहे, हा गॅप भरून निघेल का शेवटच्या मोमेंटला। व्हॉट अ फिल्डिंग, क्या बात आहे। आणि इथे मात्र जॉन्टी रोडची आठवण जागी करणारी गोलंदाजी पाहायला मिळाली। पण एका बाजूला KG स्पोर्ट रायते संघाला जंगली शेर मुंबईचा केरॉन पॉलची आठवण करून देणारे मोठे फटके खेळावे लागतील तेव्हा तुमचा प्रवास हा 39 धावांपर्यंत सुखरूप राहील यात तीळ मात्र शंका नाहीये। प्रेक्षक मी मगापासून चर्चा करतोय जबाबदारी नावाची आणि ही जबाबदारी घेतली होती, स्वतःच्या मुलाच्या लग्नाची पत्रिका बाजूला फेकून दिली आणि शेवटच्या क्षणापर्यंत आधी लगीन कोंडाण्याचं आणि मग माझ्या राहिबाचं सांगणारा तानाजी वालुसरे आमच्या डोळ्यासमोर आजही जबाबदारीने आणि त्याच ताकदीने जिवंत आहे। ही जबाबदारी जेव्हा जेव्हा तुम्ही घेता तेव्हा तेव्हा तुमच्या इतिहासाच्या पानावर कायम तुम्ही इतिहास रेखाटता। यावेळेस आणखी एक चांगला बॉल, क्या बात आहे। बन्नाट वेग अचूक टप्पा खेळपट्टीचं निरीक्षण, लाईन अँड लेन परफेक्ट आणि पुन्हा एकदा या ठिकाणी दाखवलं एज्युकेशन इज द परफेक्शन विच इज ऑलरेडी विद इन द मॅन। जेव्हा जेव्हा तुमच्या अंतःकरणामध्ये तुमच्या मनगटामध्ये तुमच्या क्रिकेट तुमच्या रक्तामध्ये असणारी कला जागी होते तेव्हा तेव्हा आम्हाला देखील म्हणावं असं वाटतं की तुम्हाला येतंय तेच खऱ्या अर्थानं शिक्षण आहे। आणि आज मात्र ते शिक्षण या ठिकाणी जागं करताना मिस्टर परफेक्ट राहुल सोमणे। पहिलं षटक संपलं आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर टीम
केजी स्पोर्ट्स रायते संघाची धावसंख्या बिन बाद फक्त आणि फक्त 5 धावा। मागील सामन्यामध्ये देखील मॅन ऑफ द मॅचची ट्रॉफी मिळवणारा राहुल सोमणे त्याचं षटक राहिलं होतं 5 धावांचं आणि इथे सुद्धा 5 धावा। क्या बात आहे, इकॉनॉमिकल बॉलिंग याला म्हणतात। उर्वरित 12 बॉलचा खेळ शिल्लक आहे आणि या 12 बॉल मध्ये बनवायचे आहेत बॅटिंग करताना केजी स्पोर्ट्स रायते संघाला तब्बल आणि तब्बल 34 धावा। ही सरासरी वाढत जाताना पाहायला मिळते 17.00 ची सरासरी। इथे मात्र स्टीप और कॉन्सन्ट्रेशन, एक गोष्ट मात्र कटाक्षाने ठेवावी लागेल केजी स्पोर्ट्स रायते संघाला। पाहिला तुम्हाला मिळाला असेल की महाभारतामध्ये अर्जुनाने विचारलं होतं काय पाहायचं आहे, त्यावेळेला सगळ्यांनी सांगितलं होतं मासा पाहायचा नाही, राजदरबार पाहायचा नाही, फक्त आणि फक्त कॉन्सन्ट्रेशन मासाच्या डोळ्यावर। आणि जगातील सर्वात श्रेष्ठ धनुर्धारी होण्याचा मान सन्मान सी फॉर कॉन्सन्ट्रेशनने केलं होतं। अष्ट दिशा लक्षावधान ते ठेवावं लागेल 39 धावांवर केजी स्पोर्ट्स रायते संघाला। अभी नाही तो कभी नाही, कल करे सो आज, आज करे सो अभी, एट दिस मोमेंट, एंड दिस मोमेंट इज द मोस्ट इम्पॉर्टंट इन द क्रिकेट। ती मोमेंट या ठिकाणी पाळावी लागेल। 12 बॉलचा खेळ शिल्लक, 34 धावांची गरज, 17.00 ची सरासरी। गोलंदाजी मार्को सुमित जबाबदारी, ओरबीत बॉल ऑफ ड्राइव्ह सजवलाय, क्षेत्ररक्षक आहेत, पाहू शकाल जीवाच्या आकांताने प्रयत्न करतायत, कारण माहित आहे जान जाय पर गेंद ना जाय, जान जाय पर मॅच ना जाय। ही संधी पुन्हा एकदा एक वर्षाने तीन ऋतूंची वेळ जाऊ द्यावी लागेल। एक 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 उगवती सूर्याचा किरण सातत्याने मोजावा लागेल, म्हणून की काय ते क्षण कायमस्वरूपी आनंदाने वाट पाहावे लागतील। तर मात्र इथे आम्हाला जिंकायचं आहे, या अनुषंगाने करावे लागतील प्रयत्न। उडत्या पाखरांना परतीची तमान असावी, नजरेत सदा नवी दिशा असावी, घरट्याचं काय बांधता येईल के बाई, क्षितिजाही पलीकडे झेप घेण्याची जिद्द उरात असावी। इथे फुलटॉस बॉल, ब्रेड अँड बटर बॉलची संधी, स्वीट साऊंड टक्कन कानावर आलाय। समोर आहे क्षेत्र रक्षक, ऍक्शन देन रिएक्शन, फलंदाज बाद धक्का, 880 चा करंट, विकेटचं पतन। अरे दीवानो मुझे पहचानो। कर्तृत्वाचं बीज होऊन तुम्हाला तुमच्या मेहनतीचा फतकाने खत पाणी घालावं लागेल, तेव्हा तुम्हाला तुमच्या यशाची फलित जागता येतील, पर्याय नाही। काय गोलंदाजी आहे, जितकं फलंदाजीमध्ये दमकम तितकं दमकम आणि तितकंच कौशल्य या ठिकाणी गोलंदाजीमध्ये करतायत टीम बेलपाडा संघाचे खेळाडू। म्हणून मी मगाशी सांगितलंय राहुल सोमणेने पाया रोवला आणि बघता बघता जबाबदारी काय असते ती घेतली। एका बाजूला जबाबदारी थोडीशी अपूर्ण राहते, केजी स्पोर्ट्स रायते संघाचे प्रयत्न चालू आहेत, मार्ग मात्र दिसत नाहीये। दरवाजा थोटावला जातोय, दरवाजा देखील उघडला जात नाहीये, कोणत्या दरवाजाच्या आतमध्ये यश लपलंय हे देखील या ठिकाणी पाहावं लागेल। या मॅचचा निकाल अजूनही बंद पॉकेटमध्ये आहे, कोण जिंकेल सामना। ओरबीत बॉल, फटका चांगला आहे, क्षेत्ररक्षक आहे, प्रयत्न पडले अपूर्ण, चेंडू निघून गेलाय, लॉन्ग ऑन सी मारेशा पार। केजी स्पोर्ट्स रायते संघाला 8 चेंडू आणि 27 धावांची गरज। ही कसरत तारेवरची नाही आहे तर तलवारीच्या धारेवरची आहे, ती धार या ठिकाणी जिवंत ठेवावी लागेल टीम केजी स्पोर्ट्स रायते संघाला। आशा अपेक्षा अजूनही अबाधित आणि अजूनही हिरव्यागार, अजूनही स्वातंत्र्य ठेवाव्या लागतील। 8 चेंडू 27 धावा, सामना संपलेला नाही आहे। इथे फुल टॉस, 50 वेग होता, गॅप आहे परंतु तो गॅप भरून निघेल का, निश्चितच चांगलं क्षेत्ररक्षण होताना पाहायला मिळाले। तत्पूर्वी 2 धावा मिळतील केजी स्पोर्ट्स रायते संघाला आणि याच 2 धाव्यांच्या मदतीने हळवारपणे पुढे जाण्याचा प्रयत्न होतोय। आता मात्र विखुरलेली शक्ती एक करावी लागेल, पंचे प्राणांना सातत्याने एक व्हावं लागेल आणि त्या विश्वविधात्याला सातत्याने प्रार्थना करावी लागेल, बॅटला यशस्वी भवता आशीर्वाद द्यावा लागेल। प्रतिकूल परिस्थिती आहे, सातत्याने ओव्हरटाईम करावा लागेल, मन मनगट आणि मस्तिष्क जागा करावा लागेल, सामदाम दंडभेद वापरावा लागेल, जे हवंय ते करायचं आहे, फक्त जिंकणं उराशी बाळगायचं आहे। 7 चेंडू आणि विजयासाठी अजूनही तब्बल आणि तब्बल 25 धावांची गरज, हा चेंडू अतिशय महत्वाचा।
किती धावा बनतील या चेंडूवर हे देखील पाहायचं आहे। आणि या वेळेस मात्र प्रयत्न तर केलेत, क्षेत्ररक्षक आहेत, चेंडू जाऊन विसावला त्यांच्या हातामध्ये, थ्रो मात्र आगळा वेगळा या ठिकाणी पाहायला मिळाला। तत्पूर्वी एकच सिंगल धाव मिळेल आणि बघता बघता बारा बॉलचा खेळ समाप्त। या बारा बॉल मध्ये बनवल्या केदीस फक्त राहते संघार, एक गडी बाद फक्त आणि फक्त 15 धावा, विकेट वाचवल्यात केजी स्पोर्ट राहते संघानं। पण म्हटलं जातं ना 18 बॉल आणि खेळण्यासाठी 11 खेळाडू असतील तर मात्र तुमच्या विकेट किती वाचतात याला अनन्य साधारण महत्व नाही आहे। तर क्रिकेटच्या विश्वामध्ये तुम्हाला धावांची गरज आहे, विकेट गमावून तुम्ही धावा किती बनवता हे मात्र महत्वाचं आहे। 6 बॉलचा खेळ शिल्लक आणि बनवायच्या तब्बल आणि तब्बल 24 धावा। प्रत्येक चेंडूच्या पाठीमागे चौकारांची मोहर उमटवायची आहे, किंबहुना 4 मोठे स्ट्रोक खेळायचे आहेत। पुन्हा एकदा व्यवस्थापन समितीचं मन आभार व्यक्त करेल, खऱ्या अर्थानं जीएम ग्रुप कल्याण 9888 आयोजित जीएम ग्रुप चषक सन 2022 वरप गाव आणि या वरप गावाची भूषणावर तुम्ही आम्ही सगळेजण या ठिकाणी आनंदी होत आहोत। म्हटलं जातं ना की आज खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आनंदी व्हायचं असेल तर काहीतरी निमित्त असावं लागतं। या महिन्याचा विचार केला तर याच महिन्यामध्ये रामप्रभूंचा जन्म, या महिन्याचा विचार केला हनुमंतरायांचा जन्म आहे। खऱ्या अर्थाने हा देश अवतारांचा देश आहे आणि या अवताराबद्दल कोणीतरी म्हणावं की त्या विधात्याला माणूस व्हावं लागतं, कारण माणसाने कधीतरी देव माणूस व्हावं यासाठी। आणि आज मात्र या महिन्यामध्ये या वरप गावाची भूषणावर जणू काही हा दिवाळीचा सण आहे, हा होळीचा सण आहे आणि या सणाच्या निमित्ताने जणू काही ही स्पर्धा तुम्ही आम्ही सगळेजण आनंदाच्या लहरी घुमवत आहोत। जेव्हा पण मॅचच्या दिशेने हॅटचा सलाम करेल या व्यवस्थापन समितीला। 6 बॉलचा खेळ शिल्लक आणि बनवायच्या तब्बल आणि तब्बल 24 धावा होताना पाहिलेले आहेत, व्हायला हरकत नाही आहेत, 4 मोठे स्ट्रोक लागायला हरकत नाही आहेत। पण मी तर म्हणेन बेलपारा संघ ज्या लईमध्ये पाहायला मिळतोय ती लई इथे तुटली जाईल का, अजूनही या संपूर्ण मॅचची नौका समुद्राच्या किनाऱ्यावर येईल का, समुद्राच्या मध्यभागी आहे, कोण असा नाविक आहे, कोण असा बिल्डर आहे तो बिल्डिंग बांधेल, कोण असा खऱ्या अर्थानं ट्रम्प कार्ड आहे जो संघाचा रथ कुरुक्षेत्रावर आणेल। पहिल्या चेंडूवर ठोकला आहे हा षटकार, येऊ ही ना बात, अब आएगा खेल का असली मजा। 5 चेंडूचा खेळ शिल्लक आणि बनवायच्या 5 चेंडू मध्ये फक्त आणि फक्त 18 धावा। थँक यू डीजे, द गेम ऑफ ग्लोरियस अनसर्टिनिटी। 6 चेंडू मध्ये 36 धावा होताना पाहिलेल्या आहेत, 6 चेंडू मध्ये एक सुद्धा धाव होताना पाहिलेला नाही आहे। क्रिकेट अनिश्चितेने भरलेली दुनिया आहे, या दुनियेमध्ये प्रेडिक्ट करणं म्हणजे थोडस अवघड आहे। तेजस वरकुटेकडे क्षमता आहे, 6 चेंडू मध्ये 6 षटकार ठोकण्याची देखील क्षमता आहे, पण एका बाजूला आपण पाहू शकाल गोलंदाजी मध्ये दमखम, गोलंदाजी मध्ये कला कौशल्य। 4 चेंडू विजयासाठी 18 धावांची गरज, 4 चेंडू मध्ये 3 षटकारांची आवश्यकता। सुंदर वातावरण, हे मैदान सजलंय संघर्षानं। इथे मात्र पुन्हा एकदा स्वीप करण्याचा प्रयत्न, रोहित अरट त्या ठिकाणी सज्ज आहे, स्ट्राईक कोणाकडे राहील, 3 बॉलचा खेळ शिल्लक आहे आणि इथे मात्र मेंदू जागा केलाय तो देखील उजवा, पण एका बाजूला 2 धावा की 1 धाव हे देखील पाहावं लागेल। अंपायर मुन्ना सर निर्णय कळवा या चेंडूवर किती धावा आहेत। यस 2 धावा, 3 बॉलचा खेळ शिल्लक आणि या 3 चेंडूमध्ये बनवायचे आहेत केजी स्पोर्ट्स राहते संघाला हा सामना जिंकण्यासाठी तब्बल आणि तब्बल 16 धावा। क्या बात आहे, काय मॅच आहे, डोळ्याची झोप उडवणारा सामना, काळजाची स्पंदन वाढवणारा सामना आणि कायमस्वरूपी डोळ्यामध्ये तेल घालून पाहायला लावणारा सामना। मी तर म्हणेन लहान बाळाला जशी दृष्ट लागते आणि काळजाचा एखादा टिपका त्याच्या गाळावर जाऊन लावावा त्या पद्धतीने खऱ्या अर्थाने हा सामना पाहायला मिळतोय। वारंवार तानाजी मूवी आम्ही वारंवार पाहावा त्या पद्धतीने हा सामना कायमस्वरूपी आमच्या स्मरणात राहावा। 3 चेंडू 16 धावा, कोण जिंकेल हा सामना। पुन्हा एकदा प्रयत्न आणि इथे मात्र फलंदाज बाद, उगवतीचा सूर्य मावळतीला, कस्तुरीचा सुगंध, पुन्हा एकदा हिरमुसळाय आणि बघता बघता विजयाची स्पंदन कुठेतरी बंद पडली की काय, सामना जवळपास एका बाजूला झुकताना पाहायला मिळेल का। 2 चेंडू 16 धावा, सामना अजूनही संपलेला नाही आहे, एका दुसरा चमत्कार, एखादा नो बॉल आणि त्या नो बॉल वर मिळालेला फ्री हिट, त्यावर ठोकलेला मोठा एक प्रहार या सामन्यामध्ये पुन्हा एकदा कमबॅक करेल। पण बेलपाडा संघाचा गोलंदाज महेश, मी तर म्हणेन एवढी
एवढी मोठी चुकी करेल का? व्हायला हवी, व्हायला नको आहे प्रेक्षकांची चर्चा, कारण एका बाजूला बेलपाडा संघाचे समर्थक तर एका बाजूला टीम केजी स्पोर्ट्स राहते संघाचे समर्थक। पुन्हा एकदा मी या व्यवस्थापन समितीचा मनपूर्वक आभार व्यक्त करेन। एक दिवस, एक रात्र, एक सायंकाळ या ठिकाणी समालोचन करण्याची संधी आमचे सन्माननीय रोशनजी संते सर आणि सन्माननीय व्यवस्थापन समितीचे मुख्य आयोजक आदरणीय गणेशजी मस्कर यांच्या संपर्कातून आणि यांच्या प्रेमापोटी या ठिकाणी बोलण्याची संधी या ठिकाणी आपण दिली, समालोचन करण्याची संधी सातत्याने आपण देतात, मनपूर्वक आभार व्यक्त करतोय। आणि निश्चितच पुढील वाटचालीसाठी सुद्धा संपूर्ण व्यवस्थापन समितीला या ठिकाणी मी शुभेच्छा देतोय। शेवटचा बॉल स्टील वन टू गो, सामना जवळपास खिशात आलाय आणि बघता बघता पुन्हा एकदा व्हाइट कॉलर टाट होताना पाहायला मिळाली। निश्चितच सामना जिंकला टीम बेलपाडा संघानं। हार्दिक हार्दिक अभिनंदन अँड हार्ड लक टीम केजी स्पोर्ट्स रायते। आपण या स्पर्धेमध्ये खेळतात आपलं सर्वांचं गोड गोड कौतुक आभार व्यक्त करेल मी सन्माननीय कृष्णा मस्कर साहेब, आपलं देखील मनपूर्वक आभार, त्याचबरोबर आमचे साथी समालोचक।